गुड मॉर्निंग. आज आपण बघणार आहोत पुढचा चॅप्टर, दॅट इज ह्यूमन न्यूट्रिशन. ह्यूमन न्यूट्रिशन. फर्स्ट क्वेश्चन, पहिला प्रश्न आपल्याला पडतो की व्हॉट इज न्यूट्रिशन. न्यूट्रिशन इज मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द प्रोसेसेस विच आर इन्वॉल्व्ड इन द कन्झम्पशन ऑफ अ फूड मटेरियल अँड इट्स युटिलायझेशन. दोन पद्धतीने आपल्याला हे विचार करता येतो. एक, पहिलं processes. These are the processes involved in consumption of a food material. Consumption of food material. आणि दुसऱ्या पद्धतीने लक्षात येईल, processes involved in utilization of food in body. आपल्या बॉडीमध्ये त्या फूडचं युटिलायझेशन कसं होतं, त्या प्रोसेसेस आहेत, त्यासुद्धा न्यूट्रिशनमध्ये येतात. आणि दुसरी गोष्ट, आपण ते कसं कन्झ्युम करतो, म्हणजे आपल्या बॉडीमध्ये कसं जातं, एंट्री ऑफ अ फूड मटेरियल इन टू द बॉडी अँड देअर प्रोसेसिंग, अँड देन दीज फूड मटेरियल्स आर ॲब्सॉर्ब्ड इन द बॉडी. ते आपल्या बॉडीमध्ये शोषून घेतले जातात आणि त्याच्यानंतर आपल्या बॉडीसारखे वेगवेगळ्या प्रकारचे मॉलिक्युल्स त्याच्यामध्ये तयार केले जातात. त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, युटिलायझेशन ऑफ अ फूड मटेरियल. सो ऑल दीज प्रोसेसेस आर कंबायनिंगली कॉल्ड ॲज अ न्यूट्रिशन. ह्या सगळ्या प्रोसेसेसला आपण काय म्हणतो, न्यूट्रिशन असं म्हणतो. न्यूट्रिशनच्या डेफिनेशन वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला करता येतात. दीज आर द ऑल प्रोसेसेस विच आर इन्वॉल्व्ड इन द conversion of a complex food material into the simple food material, and then absorption of it into the body, and then assimilation into the body. So many different kinds of the processes, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोसेसेस ज्या आहेत त्या आपल्याला याच्यामध्ये इन्वॉल्व झालेल्या बघायला मिळतात. बघूयात आपण काही डेफिनेशन याच्यातल्या आपल्याला लक्षात घ्यायला लागतील. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची काही डेफिनेशन असलेली आहे, WHO. त्याची डेफिनेशन जर आपण बघितली, इट इज कन्सिडर्ड ॲज अ इनटेक ऑफ अ फूड मटेरियल. इट इज कन्सिडर्ड ॲज अ इनटेक और ऑल द प्रोसेसेस विच आर इन्वॉल्व्ड इन द इनटेक ऑफ फूड मटेरियल्स. हे काय, इनटेक ऑफ अ फूड मटेरियल इन रिलेशन टू dietary requirement or dietary requirement or need. आपल्या बॉडीची जी डायटरी नीड असते त्या पद्धतीनं आपण फूड मटेरियल बॉडीमध्ये घेणे, ही जी सगळी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला आपण काय म्हणू शकतो, न्यूट्रिशन असं म्हणू शकतो. दिस इज द डेफिनेशन गिवन बाय WHO. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या संस्थेनं आपल्याला अशा प्रकारची डेफिनेशन दिलेली बघायला मिळते. सो न्यूट्रिशन कम्प्लिटली युटिलायझेशन ऑफ फूड मटेरियल, consumption of a food material, conversion of a food material. So many different kinds of the processes are involved in the nutrition. So what are the different steps we do find in the nutrition? वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेप्स आपल्याला ह्या न्यूट्रिशनमध्ये लक्षात येते. सो what kind of the food material we do have? फूड मटेरियल बघा, आज पहिल्यांदा आपण काही विशेष वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी लक्षात घ्या. फूड मटेरियल, ऑल डिफरंट काइंड्स ऑफ द फूड मटेरियल्स, दोज आर containing or consist of different kinds of the materials including carbohydrates. बघा, फूड मटेरियलमध्ये काय असतं, कार्बोहायड्रेट्स असतात. त्याच्यानंतर काय असतील, प्रोटीन्स असतात, प्रोटीन्स आहेत, फॅट्स आहेत, मिनरल्स आहेत, देन वी कॅन से विटॅमिन्स आर देअर, विटॅमिन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स आपल्याला गरजेचे असतात. साल्ट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे साल्ट्स आहेत, वॉटर आहे याच्यामध्ये, वॉटर. दीज आर द डिफरंट काइंड्स ऑफ द फूड मटेरियल वी टेक इन टू द बॉडी, अँड दिस intake of these different kinds of the food material required for the body as per the requirement we take into the body. For example, many times our different parts of the digestive system, those are involved in the
मेकिंग डिसिजन्स ऑफ how much food material, what kind of the food material and what is the quantity we do require. आपल्याला ही किती क्वांटिटी कुठल्या फूड मटेरियलची लागते हे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमनं ठरवलेलं बघायला मिळतं. फॉर एक्झाम्पल, हाऊ मच कार्बोहायड्रेट वी डू नीड हे सुद्धा आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमनं ठरवलेलं असतं. अँड देन वी टेक दॅट काइंड ऑफ अ फूड मटेरियल इन मेनी डिफरंट टाईम अँड देअरफॉर वी फुलफिल ऑल द डायटरी नीड्स. सगळ्या ज्या डायटरी नीड्स आहेत त्या आपण फुलफिल करतो. So these are the different kinds of the food material we do need for our survival. But some of the food materials they have to take into the body from the outside itself. At the time those, for example, minerals and vitamins, those are not all the vitamins or all the minerals are not synthesized in our body, and therefore we have to take it from the outside of the body through the food material. So such kind of the mechanism we do have. And so obtaining such kind of the all different kinds of the food materials to fulfill the needs of our body is nothing but the nutrition. So eating of this food material, साधं सिंपल आपल्याला वेगळ्या पद्धतीने विचार करतात. ह्या सगळ्या वेगळ्या प्रकारच्या अन्नपदार्थाला खाणे, आपल्या बॉडीच्या गरजेनुसार खाणे, ते म्हणजे काय आहे, न्यूट्रिशन आहे. ह्या आपल्याला गोष्टी इथं लक्षात येतात. प्रोसेसेस इन्वॉल्ड इन द न्यूट्रिशन. बघा, वेगवेगळ्या प्रोसेसेस आपल्याला या न्यूट्रिशनमध्ये इन्वॉल्व असलेल्या बघायला मिळतात. देर आर मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द प्रोसेसेस. सो व्हॉट इज द फर्स्ट स्टेप? एका पाठोपाठ एक आपण बघणार आहोत. एक झाल्यानंतर दुसरी आलेली बघायला मिळते. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं न्यूट्रिशनमध्ये पहिली स्टेप असलेली बघायला मिळते फूड मटेरियल खाणे. त्याला आपण काय म्हणतो, इंजेशन. त्याला काय म्हणणार आहे आपण, इंजेशन असं म्हणणार. इंजेशन, टेकिंग इन फूड मटेरियल आतमध्ये घेणे, ही जी प्रोसेस आहे त्याला आपण काय म्हणणार, इंजेशन असं म्हणणार. बघा, इंजेशन म्हणजे काय, आपण हातामध्ये घेतलेलं फूड मटेरियल साधं तोंडामध्ये ठेवलं, ही जी सिंपल प्रोसेस आहे त्याला आपण काय म्हणणार, इंजेशन असं म्हणणार. इंजेक्ट केलं आपण फूड मटेरियल, काय केलं, आतमध्ये घेतलेलं आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, इंजेशन असं म्हणणार. दुसरी प्रोसेस आपल्याला असलेली बघायला मिळते. ॲज सून ॲज फूड मटेरियल comes into the digestive system, there is a start of another process. That process is nothing but the digestion. दुसरी काय होते, डायजेशन प्रोसेस झालेली बघायला मिळते. सो सेकंड इज द डायजेशन. So this digestion, what happens, the complex food material is converted into the simple and usable or bodily components, and that process is nothing but the digestion. And this digestion process is the second process which is involved in this nutrition. Third, as soon as when the food material is converted into the simple and bodily compound, at that time it can be absorbed. So there is a absorption. तिसरी प्रोसेस आपल्याला इन्वॉल्व असलेली बघायला मिळते, absorption. So absorption, whatever the digested food material which is present in the digestive system, that is taken into the blood and so distributed to the different body parts. वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सला हे डायजेस्ट झालेलं फूड मटेरियल डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी ते पहिल्यांदा आपल्याला कशात घ्यायला पाहिजे, तर ब्लडमध्ये घ्यायला पाहिजे. सो डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये असलेलं फूड मटेरियल ब्लडमध्ये घेणं, ही जी प्रोसेस आहे त्याला आपण काय म्हणतो, ॲब्सॉर्प्शन असं म्हणणार आहे. देन आफ्टर द ॲब्सॉर्प्शन देअर इज अ ॲसिमिलेशन. चौथी प्रोसेस असलेली बघायला मिळते, ॲसिमिलेशन झालेलं बघायला मिळतं. सो व्हॉट इज ॲसिमिलेशन? Assimilation is the process of a conversion of a simple food materials or components of the food material into the bodily food material. कधी कधी आपण खात असतो कार्बोहायड्रेट, पण आपल्याला लागत असतं प्रोटीन. आपल्या बॉडीला काय गरजेचं असतं, प्रोटीन गरजेचं आहे. म्हणजे आपण प्रोटीन कधी कधी आपल्याला जास्त गरजेचं असतं, पण आपण तेवढे प्रोटीन्स खात नाही. तरीसुद्धा आपल्याला अशा प्रकारची गरज कुठून भागवलेली बघायला मिळते. जर गरजेपुरते प्रोटीन जर आपल्याला पाहिजे असतील तर ते कार्बोहायड्रेटचं कन्व्हर्जन प्रोटीनमध्ये सुद्धा केलेलं बघायला मिळतं. अशा पद्धतीची प्रोसेस जी आहे त्याला आपण काय म्हणतो, ॲसिमिलेशन असं म्हणणार आहोत. सो अँड लास्ट प्रोसेस और फिफ्थ प्रोसेस इज द इजेशन. दॅट इज द इजेशन. शेवटची प्रोसेस आपल्याला असलेली बघायला मिळते, दॅट इज अ इजेशन. इजेशन इज अनादर और लास्ट प्रोसेस आपल्याला म्हणता येईल. इजेशन वॉट एव्हर द अनडायजेस्टेड फूड मटेरियल इज देअर दॅट इज गिवन आउट. unnecessary, unwanted food material. We take both type of food material, wanted as unwanted as well.
काही वेळेस थोडे फूड मटेरियल घेत असतो, त्याच्यातले काही गरजेचे असतात, काही गरजेचे नसतात. काही वेळा काय होतं, आपण भरपूर फूड मटेरियल आतमध्ये घेत असतो, त्याच्यातलं सगळंच लागत नाही. मग जेवढं लागतं तेवढं आपली बॉडी आतमध्ये घेते आणि जे शिल्लक राहिलेलं ते बाहेर टाकते. सो बाहेर टाकण्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, इझेशन असं म्हणणार आहोत. सो दिस प्रोसेस ऑफ अ न्यूट्रिशन इज ऑकर्स इन द डिफरंट स्टेप. ती वेगवेगळ्या स्टेपमध्ये झालेली बघायला मिळते किंवा होते. पहिली स्टेप आहे इंजेशन, दुसरी प्रोसेस आहे डायजेशन, तिसरी प्रोसेस आहे ॲब्सॉर्प्शन, चौथी प्रोसेस आहे ॲसिमिलेशन आणि पाचवी प्रोसेस असलेली बघायला मिळते किंवा शेवटची प्रोसेस असलेली बघायला मिळते ती म्हणजे इझेशन. तर अशा 5 स्टेपमध्ये आपल्याला पूर्ण न्यूट्रिशन कंप्लीट झालेलं बघायला मिळतं. सो अशा प्रकारचं न्यूट्रिशन जे आहे ते न्यूट्रिशन कसं होतं, त्याच्यासाठी काय आपल्या बॉडीमधले पार्ट्स लागतात, त्या गोष्टी आपल्याला ह्या ह्युमन न्यूट्रिशनमध्ये बघायच्या आहेत. बघूयात आपण. So, the very important process what we see, the first step is the ingestion of a food material or intake of a food material. पहिली स्टेप असते इंटेक. देर इज अ नो मच स्पेशालिटी वी डू नीड फॉर द इंटेक. आपण फूड मटेरियल कसंही घेऊ शकतो, त्याच्यासाठी स्पेशालिटीची काही गरज नाही. म्हणजे त्याच्याबद्दलचे ऑर्गन आपल्याला जास्त स्टडी करायची आवश्यकता नाही. वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गन त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. फॉर एक्झाम्पल फूड मटेरियल आपण हातात घेतो आणि तोंडामध्ये ठेवतो, एवढी साधी सिंपल. किंवा कधी कधी आपण जसा चहा फुरका मारून पितो तसं आपण हात त्याला गरजेचा लागत नाही, तर डायरेक्ट आपण तोंडामध्ये सक करतो. सकिंग प्रोसेस असलेली बघायला मिळते. तर अशा वेगळ्या पद्धतीनं आपल्याला लिक्विड आहे की सॉलिड फूड मटेरियल आहे त्याच्यानुसार आपण वेगवेगळ्या पद्धतीनं करतो. किंवा फॉर एक्झाम्पल बेबी इज सकिंग द मिल्क ऑफ अ मदरचं मिल्क, आईचं दूध छोटं बाळ आपल्याला पिलेलं बघायला मिळतं. ते काय करतं, शोषून घेतं. तर अशा प्रकारच्या शोषणाची प्रक्रियासुद्धा त्याच्यामध्ये असलेली बघायला मिळते. तर ते न्यूट्रिशन आपल्याला इंजेशन प्रोसेसमध्ये स्पेशालिटी असण्याची आवश्यकता लागत नाही, म्हणून आपण त्याच्यावरती जास्त फोकस करणार नाही. सेकंड प्रोसेस आपल्याला महत्त्वाची आहे ती म्हणजे डायजेशन. डिटेलमध्ये डायजेशन आपल्याला गरजेचं आहे, बघायचं आहे. व्हॉट इज डायजेशन? डायजेशन इज द प्रोसेस, इट इज अ प्रोसेस in which what happens, in which complex comma what we can say insoluble and inabsorbable or what we can say non-diffusible food material converted into it is converted. सो कसलं फूड मटेरियल आहे बघा, कॉम्प्लेक्स आहे किंवा कंपाऊंड असं म्हटलं तर चालेल, इन्सोल्युबल आहे, इनॲब्सॉर्बेबल आहे, नॉन डिफ्युजेबल आहे. इनॲब्सॉर्बेबलला आपण नॉन डिफ्युजेबल असंही म्हणू शकतो. तर अशा 2 वेगळ्या प्रकारचे कंप्लीट वेगळ्या प्रकारचं फूड मटेरियल आहे. अशा फूड मटेरियलचं कन्वर्टेड इनटू द, याच्या विरुद्ध शब्द ठेवायचे आहेत आपल्याला फक्त. सिम्पल, कॉम्प्लेक्सचा विरुद्ध काय, सिम्पल. इनसोल्युबलचा विरुद्ध काय, सोल्युबल. इनॲब्सॉर्बेबलचा काय, नॉन ॲब्सॉर्बेबल म्हटलं तरी चालेल. तर दुसरा शब्द आहे ॲब्सॉर्बेबल अँड डिफ्युजिबल फूड. बघा, डिफ्युजिबल फॉर्म असं म्हणा, पुढं आता फूड म्हणायची गरज नाही, डिफ्युजिबल फॉर्म असं म्हणूयात. सो what is the digestion? Digestion is a very simple process, but many times when we go into the deep of this digestion, it is very complex process. आपण जर डीपमध्ये गेलो तर ती कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे, पण आपल्याला सुपरफिशियली जर बघायची झाली तर ही सिम्पल प्रोसेस आहे. काय होतं याच्यामध्ये, कॉम्प्लेक्स फूड मटेरियलचं कन्व्हर्जन सिम्पलमध्ये होतं, इनसोल्युबलचं कन्व्हर्जन सोल्युबलमध्ये होतं, इनॲब्सॉर्बेबल किंवा नॉन ॲब्सॉर्बेबलचं कन्व्हर्जन ॲब्सॉर्बेबलमध्ये होतं,
ॲब्सॉर्ब होणारं. इनॲब्सॉर्बेबल म्हणजे काय, जे ॲब्सॉर्ब होऊ शकत नाही असं फूड मटेरियल जे आहे ते इनॲब्सॉर्बेबल. त्याचं कन्व्हर्जन कशात होतं, ॲब्सॉर्ब होणाऱ्या फूड मटेरियलमध्ये होतं. बरोबर. दुसरं डिफ्यूज होणार आहे का, हे सुरुवातीचं फूड मटेरियल डिफ्यूज होतं का, नाही होत, पण त्याचं कन्व्हर्जन कशात केलं जातं, डिफ्युजिबलमध्ये कन्वर्ट केलेलं बघायला होतं. तर ही सगळी प्रोसेस जी आहे ह्या प्रोसेसला आपण काय म्हणणार आहोत, डायजेशन असं म्हणणार आहोत. अँड सो दिस डायजेशन प्रोसेस, after the digestion the food material is assimilated, absorbed and then converted into the bodily compounds. And therefore for digestion in the body there is a what we can say adapted, a specialized, what we can say, there is a specialized system. आपल्याला ह्या गोष्टीसाठी आपल्याला स्पेशलाइज्ड सिस्टीम असलेली बघायला मिळते, ऑर्गन सिस्टीम. अँड दॅट सिस्टीम इज द डायजेस्टिव्ह सिस्टीम. लक्षात ठेवा, ह्या सगळ्या प्रोसेससाठी किंवा ॲब्सॉर्प्शनसाठी, ॲसिम्युलेशनसाठी आपल्याला स्पेशलाइज्ड ऑर्गन सिस्टीम आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट असते आणि त्या सिस्टीमला आपण काय म्हणतो, डायजेस्टिव्ह सिस्टीम असं म्हणतो. दिस डायजेस्टिव्ह सिस्टम is involved in the digestion of food material and the absorption of food material. ह्या सिस्टीमचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय असतं, डायजेशन करणं फूड मटेरियलचं आणि त्याच्यानंतर फूड मटेरियलचं ॲब्सॉर्प्शन करणं. ह्या दोन गोष्टी ह्या सगळ्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती अवलंबून असलेल्या बघायला मिळतात. सो वी हॅव टू डिस्कस अबाउट द डायजेस्टिव्ह सिस्टम. आपल्याला पहिल्यांदा डायजेस्टिव्ह सिस्टम म्हणजे काय हे डिटेलमध्ये माहीत करून घ्यायचं आहे. बघूयात आपण डायजेस्टिव्ह सिस्टम म्हणजे काय आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे पार्ट असतात किंवा त्या प्रत्येक पार्टचं फंक्शन काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये बघायच्या आहेत. सो ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टम असं म्हटलं तरी चालेल. आपण जी डायजेस्टिव्ह सिस्टम बघणार आहोत ती ह्युमनची बघणार आहोत. म्हणून बाकीच्या वेगवेगळ्या ॲनिमलमध्ये वेगवेगळ्या प्रकारची डायजेस्टिव्ह सिस्टम असू शकते, त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स वेगळे असू शकतात, त्याच्यामध्ये त्यांच्या स्पेशालिटी वेगळ्या असू शकतात. पण आत्ता जे आपण बघणार आहोत ह्युमन न्यूट्रिशन असल्यामुळं आपण ह्युमनची डायजेस्टिव्ह सिस्टम बघणार आहोत. बघूयात आपण ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टम. Human digestive system, it is a system which is involved in the digestion. साधं सिंपल डेफिनेशन आपल्याला काय सांगता येईल, सिस्टीम इन्वॉल्ड इन डायजेशन. डायजेशनमध्ये जी सिस्टीम इन्वॉल्ड असलेली बघायला मिळते त्या सिस्टीमला आपण काय म्हणणार आहोत, डायजेस्टिव्ह सिस्टीम असं म्हणणार आहोत. दुसरी गोष्ट सगळ्यात, this digestive system is formed of two different kinds of the components, formed or consist of, बघा consists of, कशानं कन्सिस्ट झालेली आहे, कशानं तयार झालेली आहे, तर त्याच्यामध्ये दोन पार्ट असलेली बघायला मिळतात. वन इज कॉल्ड ॲज एलिमेंटरी कॅनल. एलिमेंटरी कॅनल एक एलिमेंटरी कॅनलचा असतो आणि दुसरा असतो डायजेस्टिव्ह ग्लँड्स. बघूयात, एलिमेंटरी कॅनल आणि डायजेस्टिव्ह ग्लँड अशा दोन पार्टनं ही डायजेस्टिव्ह सिस्टम बनलेली बघायला मिळते. ही कशानं बनलेली आहे, एलिमेंटरी कॅनल. ही कशानं बनलेली आहे, डायजेस्टिव्ह ग्लँड. ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला ह्या डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये असलेलं बघायला मिळतं. तर ह्या प्रत्येकाचा आढावा आपल्याला डिटेलमध्ये घ्यायचा आहे की ही डायजेस्टिव्ह सिस्टम कशा प्रकारची असते ते आपल्याला बघायचे आहे. पहिल्यांदा आपण डायजेस्टिव्ह सिस्टीम ड्रॉ करूयात आणि त्याच्यानंतर आपल्याला डिटेल गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बघता येतील. बघूयात आपण ह्युमनची डायजेस्टिव्ह सिस्टीम कशी असते, त्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये कुठले पार्ट असतात, नेमके ते काय असतात, कशा प्रकारचे असतात, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला डिटेलमध्ये बघायच्या आहेत. बघूयात आपण. सो व्हॉट वी कॅन से एलिमेंटरी कॅनल. एलिमेंटरी कॅनल जर आपण विचार केला तर दिस डायजेस्टिव्ह सिस्टम इज अ ट्युब्युलर स्ट्रक्चर. हे काय, ट्यूब लाईक स्ट्रक्चर. इट इज अ what we can say, elementary canal is a long tubular structure. It is a long tubular
स्ट्रक्चर. बघा, डायग्राम काढायच्या अगोदर आपण बघूयात, याचे डेफिनेशन बघूयात आणि मग आपल्याला डायग्राम एक्सप्लेन करता येईल. इट इज अ लॉंग ट्युब्युलर स्ट्रक्चर स्टार्टिंग फ्रॉम माउथ up to anus or ending into the anus, up to anus. म्हणजे काय, लॉंग ट्युब्युलर स्ट्रक्चर स्टार्टिंग फ्रॉम माउथ अप टू द एनस विथ व्हॅरिंग डायमीटर. याचे डायमीटरसुद्धा काय असते, व्हॅरी झालेली बघायला मिळते. व्हॅरिंग डायमीटर लक्षात ठेवायचं. डायमीटर काय, व्हॅरीज आहे. कुठं डायमीटर जास्त असते, कुठं तरी कमी असते. एखाद्या रिजनमध्ये कमी असेल, एखाद्या रिजनमध्ये जास्त असेल. तर छोटी असेल, मोठी असेल, तर ही डायमीटर आपल्याला कमी जास्त झालेली बघायला मिळते. बघूयात आपण ही जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, त्या डायजेस्टिव्ह सिस्टीमची सिम्पल डायग्राम आपण प्रेझेंट करूयात. म्हणजे कशा पद्धतीनं ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला ह्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये असलेल्या बघायला मिळतात. सो इट इज अ स्टार्टिंग ॲट अ माउथ. बघा, आपण अशा पद्धतीनं सुद्धा विचार करू शकतो. वेगळ्या पद्धतीनं आपल्याला ही डायग्राम प्रेझेंट करता येईल. इट स्टार्ट्स फ्रॉम माउथ, देन opens into the tube like structure. छोटंसं ट्यूब लाईक स्ट्रक्चर आपल्याला इथं असलेलं बघायला मिळेल. सो इट इज व्हेरी सिम्पल. छोटीशी आपण डायग्राम काढणार आहोत. इट कम्स इन टू द स्पेशलाइज्ड ऑर्गन. आपण वेगळे वेगळे स्पेशलाइज्ड ऑर्गन्स याच्यामध्ये काढणार आहोत. तर ते सगळे ऑर्गन्स आपल्याला कशा प्रकारचे आहेत हे इथं दिसेल. त्याचा प्रत्येकाचा रोल काय असतो ते सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं ही व्हॅरिंग डायमीटर असणारी ट्यूब आपल्याला तयार झालेली बघायला मिळेल. कसंही अंड्युलेटिंग जरा वाकडी तिकडी काढली की आपल्याला लक्षात येईल की ही डायजेस्टिव्ह सिस्टम वेगळी असलेली बघायला मिळते. बघूयात आपण. त्याच्यानंतर आपल्याला मोठा असा इथं पार्ट असलेला बघायला मिळेल. देन इट ओपन्स इन टू द अनादर लार्ज स्ट्रक्चर. बघूयात आपण. इकडे जातो हा पार्ट. देन इट कम्स डाऊनवर्ड फ्रॉम धिस. आपण जरा थोडंसं याला वेगळ्या पद्धतीने घेऊयात. मी जरा डॉट डॉट लाईननं तो दाखवतो म्हणजे तुम्हाला डिस्टिंग्विश करता येईल हा पार्ट कुठला आहे तो. सो दीज आर द डिफरंट गेट्स ऑफ द आस्पेक्ट ऑफ दिस डायजेस्टिव्ह सिस्टम. साधी सिंपल डायजेस्टिव्ह सिस्टम आपल्याला लक्षात येईल. इथं आपल्याला काही गोष्टी लक्षात का घ्यायच्या.
इथं मी जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीनं हे स्ट्रक्चर काढेन. इथं सुद्धा मी वेगळ्या पद्धतीनं स्ट्रक्चर काढेन जे तुम्हाला लक्षात येईल. दीज आर द टीथ लाईक स्ट्रक्चर्स. टीथ लाईक स्ट्रक्चर आपल्याला इथं असलेली बघायला मिळते. सो देर आर अदर काइंड ऑफ स्ट्रक्चर्स ॲज वेल. काही इतरसुद्धा स्ट्रक्चर आपल्याला इथं प्रेझेंट असलेली बघायला मिळतात विच आर रिस्पॉन्सिबल फॉर फॉर्मेशन ऑफ अ डायजेस्टिव्ह सिस्टम. डायजेस्टिव्ह सिस्टम तयार करण्यासाठी अशा वेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स आपल्याला इथं थोडेसे प्रेझेंट असलेले बघायला मिळतील. तर ते सुद्धा आपण इथं मेन्शन करणार आहोत, ते सुद्धा थोडेसे काढणार आहोत. तर लक्षात येईल. मी इथं दुसरं स्ट्रक्चर काढणार आहे. अशा प्रकारचं स्ट्रक्चर दॅट इज अ लिव्हर ओनली. त्याला आपण लिव्हर असं म्हणूयात. इकडं आहे. मी आता याच्यावरती काढत नाही पण तुम्हाला लक्षात येईल की लिव्हर हा पार्ट आहे. देन इट्स अ ट्यूब ओपन्स हिअर इन द. अशा प्रकारचे काही स्ट्रक्चर, कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर तुम्हाला लक्षात येते. बघूयात आपण. त्याला नावं देऊयात म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. पहिला जो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे इट इज अ ओपनिंग. दॅट इज अ माउथ. ओपनिंग जो आहे तो माउथ. देन दिस कॅव्हिटी इज नथिंग बट द बकल कॅव्हिटी. इट इज अ बकल कॅव्हिटी. ह्या बकल कॅव्हिटीमध्ये वरचा जो आहे फ्लोअर आहे, खालचा रूफ आहे आणि खालचा जो आहे त्याला फ्लोअर असं म्हणायचं. तर खाली आपल्याला 2 जॉ असलेले बघायला मिळतात. इथं लिप्स असलेले बघायला मिळतील. लिप्स आहेत. टंग आहे. टंग आहे. देन टीथ आहेत. टीथ. अशा वेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला ह्या बकल कॅव्हिटीमध्ये प्रेझेंट असलेल्या बघायला मिळतात. म्हणजे पहिला स्ट्रक्चर जे आहे, पहिला जो पार्ट आपल्याला असलेला बघायला मिळतो तो वेगवेगळ्या पार्टनं, छोट्या छोट्या प्रकारच्या स्ट्रक्चरनं बनलेला बघायला मिळतो. त्याच्यामध्ये माउथ इज द ओपनिंग. दिस कम्प्लीट स्ट्रक्चर इज द बकल कॅव्हिटी. याला आपण बकल कॅव्हिटीला पहिला पार्ट असं म्हणूयात. देन देर आर लिप्स, देर आर टीथ्स, देर आर चीक्स, देर इज अ टंग. And then this buccal cavity opens into the another structure that is called as a pharynx. त्याला आपण pharynx असं म्हणणार आहोत. ह्या प्रत्येक स्ट्रक्चरचं डिटेल आपल्याला अंडरस्टँडिंग वेगळ्या पद्धतीनं करायचं, सेपरेटली करायचं. आपण ही डायजेस्टिव्ह सिस्टीम आपण कंप्लीट म्हणून अंडरस्टँड करतो, पण त्याच्याचबरोबर आपल्याला बाकीच्या सुद्धा गोष्टी इथं कन्सिडर करायच्या आहेत. देन देर इज अ नॅरो ट्यूब दॅट इज अ इसोफेगस. इसोफेगस नॅरो ट्यूब आहे, इसोफेगस असं म्हणायचं. देन देर इज अ स्टमक. स्टमकसुद्धा आपण काय करणार आहोत, वेगळं स्टमक काढून त्याचे वेगवेगळे पार्ट्स आपण अंडरस्टँड करणार आहोत. देर इज अ डायजेस्टिव्ह ग्लँड दॅट इज कॉल्ड ॲज अ व्हॉट वी कॅन से हिअर इज द लिव्हर इज द अनादर वन डायजेस्टिव्ह ग्लँड. हिअर आर ऑल्सो ग्लँड्स. मी आता इथं खाली काढतो अशा पद्धतीनं, माहीत करून घेण्यासाठी फक्त मी खाली काढतो आहे, नाहीतर ती आपल्याला पॅरलली आपल्या कानाच्या मागे प्रेझेंट असलेली बघायला मिळते. ती ज्यावेळेस आपण स्टडी करणार आहे त्यावेळेस आपण प्रॉपर पोझिशन बघणार आहोत. फक्त आपल्याला इथं मेन्शन करण्यासाठी फक्त मी इथं सांगतो आहे सलायव्हरी ग्लँड. अशा ग्लँड्स आपल्याला प्रेझेंट असलेल्या बघायला मिळतात. देन वी कम इन टू द अनादर एलिमेंटरी कॅनल पार्ट दॅट इज फर्स्ट वन इज द डिओडेनम आपल्याला असलेला बघायला मिळतो. देन देर इज अनादर पार्ट विच इज स्लाइटली कर्व्ड हिअर अँड अँड्युलेटिंग ॲज वेल दॅट इज जेजुनम असलेला बघायला मिळतो. दिस मिडल पार्ट इज इलियम. देन देर इज अ एंड. इलियम इज अ लॉंगेस्ट पार्ट. तिथं आपल्याला छोटासा पार्ट वेगळा असलेला बघायला मिळेल. जंक्शन आपल्याला असलेला बघायला मिळेल. सीकम असलेला बघायला मिळतो. सीकम. देर इज अ अपेंडिक्स. वर्मीफॉर्म अपेंडिक्स. देर इज अ कोलॉन हा पूर्ण जो डॉटेड पार्ट इथं असलेला दाखवलेला बघायला मिळतो तो कोलॉन असलेला बघायला मिळतो.
and then there is a last part, we can say rectum. Rectum हा शेवटचा पार्ट असतो, and then it opens into the, or it opens out through the opening called as a anus. Anus. अशी ही साधी सिंपल. There is a one more gland which is called as a pancreas. Pancreas. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ग्लँड आपल्याला ह्या डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये प्रेझेंट असलेल्या बघायला मिळतात. आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम ही काय ट्यूब लाईक स्ट्रक्चर आहे. इथं मोठी ट्यूब असलेली बघायला मिळते, नंतर छोटी झालेली आहे, त्याच्यानंतर इथं मोठी डायलेटेड ट्यूब झालेली आहे, पुन्हा छोटी झालेली आहे, पुन्हा छोटी झालेली आहे, पुन्हा मोठी झालेली आहे, पुन्हा मोठी झालेली आहे. अशा पद्धतीनं त्याची थिकनेस व्हॅरिंग डायमीटर असं आपण म्हटलेलं आहे. तर ही डायजेस्टिव्ह सिस्टीम आपल्याला अशा प्रकारची असलेली बघायला मिळते, ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीम. बघूयात आपण वन बाय वन विल डिस्कस अबाउट द डिफरंट काइंड्स ऑफ द आस्पेक्ट्स. बघूयात आपण पहिलं स्ट्रक्चर आपल्याला बघायचं आहे एलिमेंटरी कॅनलमधलं, दॅट इज अ बकल कॅव्हिटी. बकल कॅव्हिटी. बकल कॅव्हिटी. बकल कॅव्हिटी. हिअर द ओपनिंग, द स्टार्ट और initial opening or beginning of the digestive system is a mouth. पहिला सगळ्यात माउथ. इट इज अ स्लिट लाईक ओपनिंग. बघा, स्लिट लाईक ओपनिंग, अँड दिस ओपनिंग इज गार्डेड बाय लिप्स. बघा, छोटंसं काय, जर आपण ह्या माउथचं जर स्ट्रक्चर काढलं तर आपल्याला ओपन झालेलं माउथ जर बघितलं तर आपल्याला काय स्ट्रक्चर लक्षात येतं आहे. बघा, अशा प्रकारचं स्लीट लाईक ओपनिंग असलेलं बघायला मिळतं. जर आपण याच्यावरती जर विचार केला तर अशा पद्धतीचे 2 लिप्स असलेले बघायला मिळतील, आणि इथं ओपनिंग असलेलं बघायला मिळेल. हे लिप्स आहेत, आणि आपल्याला स्लीट लाईक ओपनिंग, स्लीट लाईक अशा प्रकारचं ओपनिंग असलेलं बघायला मिळेल. इट इज अ माउथ. सो दिस माउथ इज गार्डेड बाय अप्पर लिप. बघा, अप्पर लिप आहे, आणि दुसरा आपल्याला बघायला मिळतो लोअर लिप असलेला बघायला मिळतो. दिस माउथ इज गार्डेड बाय, इट इज अ स्लिट लाईक ओपनिंग. आपण जे बघतो असं छोटंसं आडवं ओपनिंग असलेलं बघायला मिळतं, आणि ते दोन्हीही वरच्या ओठांनी आणि खालच्या ओठांनी असं गार्ड केलेलं बघायला मिळतं. दिस लिप्स आर द नॉट ओनली गार्डिंग दिस माउथ ओपनिंग, बट ऑल्सो they are helping in the eating or intake or ingestion of the food material. फूड मटेरियलच्या इंजेशनसाठी सुद्धा ते मदत केलेली बघायला मिळतं. तर अशा प्रकारचं हे छोटंसं ओपनिंग असलेलं बघायला मिळतं, त्याला आपण काय म्हणतो, माउथ असं म्हणतो. म्हणून आपण इथं माउथ, आपण त्याचा TS घेतला, आपण आत्ता जी डायग्राम काढली होती ती पुढच्या बाजूनं काढलेली बघायला मिळते. देन दिस माउथ ओपन्स इन टू द कॅव्हिटी दॅट इज कॉल्ड ॲज अ बकल कॅव्हिटी. बकल कॅव्हिटी. बघा, कॅव्हिटी जी आहे, दॅट कॅव्हिटी इज गार्डेड बाय द मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द, और इट इज अ कॅव्हिटी विच इज एनक्लोज्ड बाय. कॅव्हिटी एनक्लोज्ड बाय, कशाने एनक्लोज केलेली आहे, एनक्लोज्ड बाय टिट्स, cheeks, then what we can say, upper jaw, upper and lower jaw. लक्षात ठेवा. ॲज वेल ॲज इन द लोअर जॉ दॅर इज अ टंग. लोअर जॉमध्ये काय, टंग असलेली बघायला मिळते. टंग. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रक्चरनं आपल्याला ही गार्ड झालेली बघायला मिळते. जर आपण थोडंसं आपल्या अंडरस्टँडिंगसाठी जर आ जर आपण केला तर वरती काय दिसतं, तर अप्पर जॉ दिसतो. अप्पर जॉ जो आहे दॅट इज द पॅलेट. त्याला काय म्हणायचं, पॅलेट असं म्हणायचं. दिस अप्पर सरफेस ऑफ दिस बकल कॅव्हिटी और अप्पर एज ऑफ द cavity, buccal cavity is guarded by the palate, and the lower is by the tongue, and side is guarded by the teeth and cheek. आपले चिक जे आहेत ते सुद्धा आपल्याला बकल कॅव्हिटीला गार्ड करण्यासाठी असलेली बघायला मिळतात. येस, दिस टंग and the teeth are the important structures which are responsible for or which are involved in the digestion as well as tasting of the food material. So we have to discuss in detail about this tongue and the teeth. टंग आणि टीथ बद्दल आपल्याला जरासं डिटेलमध्ये डिस्कस करायचं आहे. बघूयात आपण काय काय याचे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स आपल्याला असलेली बघायला मिळतील.
सो फर्स्ट बघा, जर आपण ह्या एलिमेंटरी कॅनलच्या डिटेल्स गोष्टी जर बघितल्या तर एलिमेंटरी कॅनलची जी लेंथ असते, ट्यूब लेंथ आहे, इट इज 8 to 10 मीटर. लक्षात ठेवा, 8 to 10 मीटर लेंथसुद्धा लक्षात ठेवायची. बऱ्याच वेळा याच्यावरती प्रश्न विचारला जातो. 8 ते 10 मीटर लांब अशा प्रकारची ही एलिमेंटरी कॅनल असलेली बघायला मिळते. सो विल मूव टुवर्ड्स द नेक्स्ट पार्ट, दॅट इज अ टीथ. टीथ इन द ह्युमन, टीथ्स कॅन बी रिप्रेझेंटेड बाय द 3 डिफरंट काइंड्स ऑफ द वर्ड्स. पहिल्यांदा 3 शब्दामध्ये आपल्याला ह्या टीथचा विचार करता येतो. बघूयात आपण काय आहेत. दीज टीथ्स आर हेटेरोडोंट. कसे आहेत? हेटेरोडोंट. बघा पहिला शब्द हेटेरोडोंट. हेटेरोडोंट, दीज टीथ्स आर ऑफ डिफरंट टाईप. टीथ्स कसे आहेत? डिफरंट टाईपचे असलेले बघायला मिळतात. डिफरंट टाईप्स कुठले कुठले आहेत बघा. दीज टीथ्स आर, वी कॅन से इन्सिसार्स. इन्सिसार आहेत, त्याला आपण आय न रिप्रेझेंट करतो. दुसरे कॅनाइन्स आहेत, कॅनाइन आहेत, सी न रिप्रेझेंट करा. देन प्रीमोलार्स आहेत, प्रीमोलार. पी एम न आपल्याला रिप्रेझेंट करता येतात. आणि त्याच्यानंतर मोलार असतात, मोलार. 4 प्रकारचे टीथ आपल्याला प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. म्हणून हे वेगवेगळे असतात. देअर स्ट्रक्चर इज कम्प्लिटली डिफरंट. इन्सिसार आर स्ट्रक्चरली डिफरंट, कॅनाइन्स आर स्ट्रक्चरली डिफरंट, प्रीमोलार्स आर स्ट्रक्चरली डिफरंट, molars are also structurally different. All these are structurally different as well as they perform different kinds of the functions as well. त्यांची फंक्शन सुद्धा आपल्याला वेगळी असलेली बघायला मिळतात. फॉर एक्झाम्पल, इन्सिसार्स आर रिस्पॉन्सिबल फॉर कटिंग ऑफ अ फूड मटेरियल. फूड मटेरियलचं कटिंग करणं कोणाचं काम असतं? इन्सिसारचं असलेलं बघायला मिळतं. दुसरं, तोडण्याची प्रक्रिया. तोडण्याची प्रक्रिया काय? इट इज टेकन आउट फ्रॉम द अदर्स. दुसऱ्यापासून विलग करणे ही जी प्रक्रिया कोणाची आहे? कॅनाइनची असली बघा. लचके तोडण्याची जी ॲबिलिटी असते ती लचका तोडणे असं म्हणूयात आपण त्याला. तर ती कोणाची ॲबिलिटी आहे? ते कोणाचं फंक्शन आहे? कॅनाइनचं. इट इज टिअरिंग ऑफ द फ्लेश. फ्लेशचं टिअरिंग करणं ते कुणाचं काम असतं? कॅनाइनचं काम असतं. प्रीमोलार्स ब्रेकिंग सम सॉफ्ट मटेरियल्स. सॉफ्ट मटेरियल्सचं ब्रेकिंग करणं किंवा हार्ड मटेरियल्स, ब्रेकिंग ऑफ द हार्ड मटेरियल्स. फूड मटेरियल हार्ड जर असेल तर आपण कुठल्या पार्टनं, कुठल्या दातानं ब्रेक करतो तर ते असतात प्रीमोलार्स असतात. अँड देन व्हॉट इज द रोल ऑफ मोलार्स? मोलार्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द ग्राइंडिंग. म्हणजे एका शब्दात जर आपण विचार केला तर इन्सिसार आर कटिंग इन नेचर. इन्सिसार कशा असतात? कटिंगसाठी असलेले बघायला मिळतात. कॅनाइन्स कशासाठी असलेल्या? टिअरिंगसाठी असलेली बघायला मिळतात, फाडण्यासाठी असलेले बघायला मिळतात. प्रीमोलार्स ब्रेकिंगसाठी असलेली बघायला मिळतात. प्रीमोलार्स कशासाठी आहेत? ब्रेकिंगसाठी असलेली बघायला. आणि मोलार ग्राइंडिंगसाठी असलेली बघायला मिळतात. ग्राइंडिंग, बारीक पदार्थ म्हणजे मोठे जे खडे आहेत त्यांचं बारीक पावडर लाईक स्ट्रक्चर तयार करण्यासाठी हे रिस्पॉन्सिबल असलेली बघायला मिळतात. सो दीज आर द डिफरंट काइंड्स ऑफ द टीथ्स विच आर present in the human being and therefore all these teeth are called as a heterodont. बघूयात आपण त्याचा दुसरा आस्पेक्ट आपल्याला असलेला बघायला मिळतो डेंटिशनचा. सो when we look at the heterodont type of a teeth, at that time this arrangement and the number of teeth in the jaws or in the buccal cavity is nothing but the dentition. दुसरी पद्धत असते dentition. What is dentition? Dentition is the arrangement of teeth. Arrangement, number of teeth in jaws. बस ह्या दोन शब्दामध्ये नंबर अँड अरेंजमेंट ऑफ अ टीथ्स इन द जॉ. दॅट कम्प्लीट सेटअप इज कॉल्ड ॲज अ डेंटिशन. ती जी अरेंजमेंट आहे
दातांची अरेंजमेंट, किती दात आहेत आणि ते कशा पद्धतीनं अरेंज झालेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला आपण काय म्हणतो, डेंटिशन. जॉमध्ये किंवा आपल्या बकल कॅव्हिटीमध्ये त्यांची जी अरेंजमेंट आहे ती आपण म्हणजे काय कन्सिडर करतो, डेंटिशन असं आपण त्याला म्हणतो. आपण बघायचं आहे, शेवटी आपण बघणार आहोत डेंटिशन कुठल्या प्रकारचं असतं. किंवा आपल्या लक्षात येईल आत्ता आपण बघूयात लगेचच की डेंटिशन काय असतं. इन द ह्युमन डेंटिशन ह्युमनमध्ये डेंटिशन कुठलं असतं ते आपल्याला बघायचं आहे. सो दीज आर द डिफरंट काइंड्स ऑफ द what we can say symbols we do use for the dentition. incisors किती असतात आपल्याकडं. we consider dentition or dental formula. आपण आपल्याला डेंटिशन फॉर्म्युला असं म्हणूया. फॉर्म्युला आपल्याला फॉर्म्युला रिप्रेझेंट करायचं म्हणजे फॉर्म्युलानं काय करता येतं की आपल्याला डेंटिशन कसलं आहे किंवा काय आहे हे आपल्याला सांगता येतं. बघूयात आपण. इन्सिसार आर त्याला आपण रिप्रेझेंट करणार आहे. इन्सिसार वरच्या बाजूला आपण अप्पर जॉमध्ये असणार आहे आणि खालच्या बाजूला लोअर जॉमध्ये असणार आहे. अँड देन वी कन्सिडर हाफ ऑफ द जॉ, फक्त अर्धा जो जबडा आहे त्याच्याबद्दलच विचार करतो आहोत. वरच्या अर्ध्या जबड्यामध्ये आपल्याला 2 असतात इन्सिसार, खालच्या जबड्यामध्ये सुद्धा काय असतात 2 इन्सिसार असलेली बघायला मिळतात. तसंच कॅनाइन्स किती असतील. कॅनाइन्स वरच्या जबड्यामध्ये 1 असतो, खालच्या जबड्यामध्ये सुद्धा 1 असतो ह्युमनमध्ये. देन दुसरा प्रीमोलार्स किती असतात. वरच्या जबड्यामध्ये 2 असतात आणि खालच्या जबड्यामध्ये सुद्धा 2 असतात. तर मोलार्स किती असतात. ॲक्च्युली मोलार्स आपल्याला वेगळे असलेले बघायला मिळतील, पण ॲक्च्युली किती असतात तर 3 वरच्या जबड्यामध्ये आणि 3 खालच्या जबड्यामध्ये. सो इट इज अ डेंटल फॉर्म्युला फॉर द ह्युमन बीइंग. तर याच डेंटल फॉर्म्युलाला आपण वेगळ्या पद्धतीनं सुद्धा अंडरस्टँड करू शकतो डायरेक्टली. इन्सिसार, कॅनायन्स, प्रीमोलार्स, मोलार्स अशा पद्धतीनं आपल्याला डेंटल फॉर्म्युला रिप्रेझेंट करता येतो. कसा रिप्रेझेंट करणार. 2 1 2 3 बाय 2 1 2 3 हाफ ऑफ द जॉ. जर आपण असा विचार केला तर टोटल टीथ किती आहेत असं जर आपल्याला विचारलं तर आपण ह्या फॉर्म्युल्यावरून काढू शकतो. आता लक्षात ठेवायचं, दिस इज फॉर द हाफ ऑफ द जॉ. हे अर्ध्या डेंटिशनसाठीचा फॉर्म्युला आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की अर्धा आहे म्हणून 1/2 असं आपल्याला सांगता येईल. पण आपण टोटल टीथ कॅल्क्युलेट करताना 2 1 त्याला 2 + 1 + 2 + 3 into 2 बरोबर प्लस खालच्या जबड्यामधले हे वरच्या जबड्या अप्पर जॉमधला विचार झाला बरोबर. तर दुसऱ्या जॉमध्ये आपल्याला डिवाईड करायचं नाही. आपण डिवाईड करणार आहोत का तर करणार नाही आहोत. पण खालच्या जबड्यामधला विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की अप्पर जॉ याला आपण म्हणूयात अप्पर जॉमधलं दात किती आहेत. आपल्या अप्पर जॉमध्ये किती दात असतात. 2 इन्सिसार असतात, अर्ध्यामध्ये 1 कॅनाईन असतो, 2 प्रीमोलार्स असतात आणि 3 मोलार असतात. अर्धी बाजू आपल्याला आपण ह्या फॉर्म्युल्यानं रिप्रेझेंट केलेली बघायला मिळेल. आता दुसरी बाजू कशाने रिप्रेझेंट करणार आपण असं अर्ध्यानं, म्हणून आपण 2 घेतलेले आहेत, डबल केलेले आहेत. म्हणजे दोन्ही एका जबड्यामध्ये किती दात आहेत हे आपल्याला ह्या फॉर्म्युल्यानं कळेल. तसंच खाली 2 + 1 + 2 + 3 into 2 हा लोअर जॉमधला झाला, लोअर जॉ. तर हे हाफ ऑफ द लोअर जॉचा हे हाफ ऑफ द अप्पर जॉचा फॉर्म्युला आहे. आणि म्हणून दोन्ही कंप्लीट जॉचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला into 2 करावं लागेल. बघूयात आपण किती झालं. तर आपल्याला 3 3 6 2 8 8 2 16 वर अप्पर जॉमध्ये किती 16 टीथ झाले. लोअर जॉमध्ये सुद्धा किती झाले, लोअर जॉ 16. टोटल जर दोन्ही जॉमधले जर विचार केले 16 + 16 = 32 टीथ आपल्या ह्युमन बिईंगमध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने आपल्या डेंटिशनचा विचार करता येतो. सो दिस इज द डेंटिशन. लक्षात ठेवायचं, दिस डेंटिशन 2 1 2 3 2 1 2 3 is represented in half of each jaw.
प्रत्येक जॉमधला अर्धा भाग आपण ह्या डेंटल फॉर्म्युल्यामध्ये रिप्रेझेंट करतो आहोत. डेंटल फॉर्म्युला इज रिप्रेझेंटेशन. बघा आपण त्याला रिप्रेझेंटेशन ऑफ अ नंबर ऑफ अ टीथ इन हाफ ऑफ द ईच जॉ. प्रत्येक जॉमधल्या अर्ध्या भागाचं नंबर ऑफ अ टीथचं रिप्रेझेंटेशन म्हणजे काय? डेंटल फॉर्म्युला. बघा डेंटल फॉर्म्युला म्हणजे काय? रिप्रेझेंटेशन ऑफ अरेंजमेंट ऑफ अ नंबर ऑफ अ टीथ इन टू द हाफ ऑफ द ईच जॉ. डेंटल फॉर्म्युला आपण बघूयात म्हणजे आपल्याला लक्षात येईल. हेटिरोडोंट टीथ असतात आणि त्याचा डेंटल फॉर्म्युला. आपण डेंटल फॉर्म्युलेचे डेफिनेशन पुन्हा एकदा लिहून घेऊयात म्हणजे आपल्याला लक्षात येईल. व्हॉट इज अ डेंटल फॉर्म्युला? डेंटल फॉर्म्युला म्हणजे काय? डेंटल फॉर्म्युला. डेंटल फॉर्म्युला it is representation of number of teeth and its arrangement in half of the each jaw. बघा डेफिनेशन कशी होईल? व्हॉट इज डेंटल फॉर्म्युला? इट इज अ रिप्रेझेंटेशन ऑफ नंबर ऑफ अ टीथ अँड इट्स अरेंजमेंट इन हाफ ऑफ द ईच जॉ. प्रत्येक जॉमधल्या अर्ध्या भागाचं रिप्रेझेंटेशन आहे. मग कसं? 2 1 2 3 बाय 2 1 2 3. इट इज अ डेंटल फॉर्म्युला. तो काय झाला? डेंटल फॉर्म्युला झाला. बरोबर. आता डेंटिशन फक्त आपण हाफचा विचार करणार नाही. डेंटिशनला आपण काय म्हणणार आहे? वी डू नॉट रिप्रेझेंट डेंटिशन. वी स्टडी अरेंजमेंट अँड नंबर ऑफ अ टीथ इन टू द जॉज इज नथिंग बट द डेंटिशन. बट डेंटल फॉर्म्युला इज अ की टू दॅट पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम. त्या प्रत्येक ऑर्गॅनिझमसाठी की कुठली असते? तर डेंटल फॉर्म्युला असतो. तर अशा वेगवेगळ्या ॲनिमलचा डेंटल फॉर्म्युला तुम्ही बघू शकता की कुठल्या ॲनिमलचा काय आहे. तर आपल्या ह्युमन बिईंगमध्ये 2 1 2 3 कायम लक्षात ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी लक्षात येईल. तसंच तुम्ही विचार करू शकता की चाइल्डमध्ये कुठल्या प्रकारचा डेंटल फॉर्म्युला आहे. कारण बऱ्याच वेळा लहान मुलांमध्ये काही दात उगवलेली नसतात किंवा उगवतच नाहीत कालांतरानं, पण नंतर उगवतात, शेवटी उगवतात. कितीतरी आपण जरी आत्ता आपले दात मोजले तरी 32 भरतात का? तर भरणार नाहीत. कधी कधी 28च भरतात. तर शेवटची जी प्रीमोलार आहे ती शेवटची जी मोलार आहे ती मोलार आपल्याला अराईज झालेली बघायला मिळत नाही, उगवलेली बघायला मिळत नाही. सो देर मे बी द चेंज. आपला पर्सन टू पर्सन चेंज असतो. बट ॲक्च्युली इट इज अ 2 1 2 3. ॲक्च्युली तो काय असतो? 2 1 2 3 असलेला बघायला मिळतो. सो इट इज द फर्स्ट केस that we have to understand about the teeth. That is, teeth of the human being are heterodont. ह्युमनचे टीथ कसे आहेत? ह्युमनचे दात कसे आहेत? हेटेरोडोंट आहेत. बिकॉज दे आर ऑफ डिफरंट टाईप. सेकंड केस इन द टीथ. These teeth are diphyodont. There are, what does mean by this diphyodont? There are two sets of teeth in the life. पूर्ण आयुष्यभरामध्ये आपल्याकडे किती दातांचे सेट्स असतात? 2 सेट्स असतात. म्हणून त्याला डायफायोडोंट असं म्हणायचं. कुठले सेट असतात? 1. फर्स्ट सेट ऑफ अ टीथ इज कॉल्ड ॲज अ मिल्क टीथ असं म्हटलं जातं. त्याला काय म्हणायचं? मिल्क टीथ असं म्हटलं जातं. दीज आर द टेम्पररी टीथ्स. सुरुवातीचे काय असतात? दुधाचे दात आपण त्याला म्हणतो. दुधाचे दात हा पहिला सेट झाला. तो सेट काय होतो? पडतो किंवा नष्ट होतो. तो सेट नष्ट होतो अँड दिस मिल्क टीथ आर रिप्लेस्ड बाय अनादर टीथ दॅट इज अ परमनंट टीथ आपल्याला असलेले बघायला मिळतं. अशा 2 वेगळ्या प्रकारचे टीथचे सेट आपल्याकडं असतात. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? डायफायोडोंट. टीथ्स इन द ह्युमन बिईंग आर कॉल्ड ॲज अ डायफायोडोंट.
ते कसल्या प्रकारचे असतात, डायफायोडोंट प्रकारचे असलेली बघायला मिळतात. तर हे दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. बघूया आपण. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवली आपण हेटेरोडोंट, दुसरी गोष्ट आहे डायफायोडोंट. हेटेरोडोंट डिफरंट टाईप्स आहेत, डायफायोडोंट दोन सेट आहेत. तिसरी गोष्ट आपल्याला लक्षात, टिथ्स इन द ह्युमन बीइंग आर ऑल्सो कॉल्ड ॲज अ थेकोडोंट. थेकोडोंट त्याला काय म्हणायचं, थेकोडोंट, बिकॉज दीज आर टिथ्स आर अटॅच्ड टू or teeth are present in socket, bony socket of jaw. जॉच्या बोनी सॉकेटमध्ये हे प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. दे आर प्रेझेंट. बघा जर आपण याची कंडिशन जर बघितली तर हे जॉ बोन आहे, त्याचा एक अर्धा भाग आपण इथं कन्सिडर करतो आहोत. तर असा हा भाग आहे. आणि टीथ इज प्रेझेंट हिअर. आता मी कॅनाईन काढतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. कॅनाईन्स आपले अशी असलेली बघायला मिळते. तर हे काय की बोनला अटॅच झालेले असतात. दे आर डायरेक्टली अटॅच टू द बोन. दे आर प्रेझेंट इन द बोनी सॉकेट ऑफ अ जॉ बोन आहे त्या जॉ बोनच्या बोनी सॉकेटमध्ये हे प्रेझेंट आहे असलेली बघायला मिळतात. तर अशा प्रकारचं जे प्रेझेंटेशन आहे त्या प्रेझेंटेशनला आपण काय म्हणतो तर थेकोडोंट टीथ असं म्हणणार आहे. हे थेकोडोंट टीथ आपल्याला असलेला बघायला मिळतो. सो दिट इज वेन द टीथ आर प्रेझेंट इन द बोनी सॉकेट ऑफ अ जॉ ॲट दॅट टाईम दोज टीथ्स आर कॉल्ड ॲज अ थेकोडोंट टीथ. अशा प्रकारच्या टीथला काय म्हणायचं, थेकोडोंट. आपले टीथ दात कुठं असतात तर आपल्या जबड्याचं जे हाड आहे त्या हाडाच्या आतमध्ये घुसवलेले बघायला मिळतात किंवा ते अटॅच असलेले बघायला मिळतात. तर अशा प्रकारचं टीथ आपल्याला प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. सो द व्हॉट वी कॅन से दिस जॉईंट बिटवीन जॉ बोन अँड टीथ. जॉ बोन आणि टीथ ह्या दोघांमधला जो जॉईंट आहे त्या जॉईंटला आपण काय म्हणतो, गोम्फॉसिस जॉईंट. इट इज कॉल्ड ॲज अ गोम्फॉसिस जॉईंट. ती जी अटॅचमेंट आहे ती अटॅचमेंट कशी आहे, गोम्फॉसिस जॉईंट. बिकॉज दीज आर परमनंटली फिक्स्ड वन. दे आर फिक्स्ड अटॅच्ड व्हेरी फिक्स्ड टू द बोन. जॉ बोनला एकदम फिक्स अटॅच झालेले असतात. देअरफॉर देर इज अ नो मूवमेंट or there is a no what we can say small difference or movement in the teeth. छोटी सुद्धा मूवमेंट आपल्याला टीथमध्ये असलेली बघायला मिळते. दे आर फिक्स्ड टू द बोन and therefore such kind of the joint which is responsible for attachment it is called as a gomphosis joint. So teeth can be understood in these different types. बघा 3 शब्द आपल्याला याच्यामध्ये फार महत्त्वाचे आहेत, हेटेरोडोंट, diaphyodont and thecodont. So these are the different aspects of the teeth. When we look at the details of a teeth, especially what we can say when we understand the structure of a teeth structure. बघा टीथचं स्ट्रक्चर आपल्याला लक्षात घेणं सुद्धा गरजेचं आहे. टीथ इज अ हार्डेस्ट पार्ट ऑफ द बॉडी असं म्हटलं तर चालेल. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर कुठले असतात तर ते आपल्याला लक्षात घेता येतील. बघूयात. टीथ इज फॉर्म्ड ऑफ 2 डिफरंट काइंड्स ऑफ द पार्ट्स. पहिला पार्ट आपल्याला लक्षात येईल दॅट इज अ क्राउन. इट इज प्रेझेंट अबोव द जॉ सॉकेट. इट इज अ अप्पर visible part of a teeth. टीथचा वरचा जो विजिबल पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो, क्राउन असं म्हणतो. दिस क्राउन इज फॉर्म्ड ऑफ. बघा जर आपण क्राउनचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की त्याचं स्ट्रक्चरसुद्धा आपण इथं विचार करूयात. म्हणजे आपल्याला इकडं जरा थोडंसं अंडरस्टँड करता येईल. टीथचं पहिलं स्ट्रक्चर काढूया तर मग त्याचे वेगळे पार्ट बघूयात. टिपिकल टीथ आपण बघणार आहोत. टिपिकल कुठलाही एखाद्या दाताचं जर स्ट्रक्चर बघितलं तर कसं दिसतं ते तुम्हाला इथं लक्षात येईल. वरचा जो पार्ट आहे तो आपल्याला वेगळ्या पद्धतीनं अंडरस्टँड करता येईल.
अशा प्रकारचा हा पार्ट असलेला बघायला मिळेल. देन देर इज अनादर काइंड ऑफ आस्पेक्ट, दुसरा आस्पेक्ट असलेला बघायला मिळेल विच इज प्रेझेंट विथ इन द जॉ सॉकेट. बघा असा जॉ सॉकेटमध्ये काही पार्ट प्रेझेंट असलेला बघायला मिळतो. वरचा जो पार्ट आपल्याला असलेला बघायला मिळेल जरा थोडासा हार्ड असलेला बघायला मिळतो, हार्ड पार्ट असलेला बघायला मिळतो, कॅल्शिफाईड पार्ट असलेला बघायला मिळतो. असा जो पार्ट आहे दॅट इज अ हार्ड पार्ट विच इज अ कॅल्शिफाईड विच इज फॉर्म्ड ऑफ द कॅल्शियम कार्बोनेट ॲज वेल ॲज कॅल्शियम फॉस्फेट. वेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स आपल्याला त्याच्यामध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. देन देर इज अनादर स्मॉल पार्ट विच इज ऑलवेज प्रेझेंट इन टू दिस and it is supplied with many different kinds of the structures and then it opens into the another structure. बघा अशा पद्धतीनं काही स्ट्रक्चर्स याच्यामध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतील. तर हे स्ट्रक्चर आपल्याला देन इट इज जॉईंड टू द अनादर ब्लड वेसल. इथं ब्लड वेसल असलेली बघायला मिळेल विच इज अ जॉ ब्लड वेसल विच सप्लाईज ब्लड टू द टीथ. टीथला ब्लड सप्लाय केलेली बघायला मिळेल. तर अशा प्रकारचे पार्ट आपल्याला इथं. अँड सो दिस पार्ट एवढासा पार्ट मी इथं काढेन. इट इज अ बोन पार्ट, जॉ बोन. इकडे सुद्धा लक्षात येईल इट इज अ जॉ बोन. मी इथं करतो जॉ बोन आहे. दिस पार्ट प्रेझेंट विथ इन द जॉ बोन. बघा जो विजिबल पार्ट. आता इथं थोडंसं आपल्याला लक्षात येईल की गम्स आर प्रेझेंट. याच्यावरती आपल्याला छोट्याशा गम्ससुद्धा प्रेझेंट असलेल्या बघायला. बोनच्या वरती गम प्रेझेंट आहेत, गम्स. छोटासा पार्ट आपल्याला इथं लक्षात येईल. सो इट इज अ पार्ट विच इज कॉल्ड ॲज अ रूट. रूट रिजन त्याला आपण काय म्हणतो, रूट रिजन असं म्हणतो. किंवा आपण त्याला ते दुसऱ्या बाजूला रिप्रेझेंट करूयात म्हणजे आपल्याला बाकीची नावं इकडच्या बाजूनं देता येतील. हा जो पार्ट आपल्याला इथं असलेला बघायला मिळतो विच इज प्रेझेंट इन द जॉ बोन इट इज अ रूट रिजन. रूट रिजन. आणि वरचा जो पार्ट आपल्याला असलेला बघायला मिळतो दॅट इज अ क्राऊन रिजन. क्राऊन रिजन. आणि मधला जो छोटा पार्ट असलेला बघायला मिळतो नेक रिजन. नेक रिजन. व्हेरी थिन neck region or very short neck region is present. So this neck region is covered with a special gums. त्याला आपण गम असं म्हणूयात इथं. गम्स. गम्स. इट इज अ स्किन फोल्ड or muscular fold which is present around the teeth, that is nothing but the gum. गम्स आपल्याला तिथं प्रेझेंट असलेल्या बघायला मिळतील. बघूयात आपण वेगळ्या प्रकारचे पार्ट. इट इज अ हार्डेस्ट पार्ट विच इज प्रेझेंट ॲट द क्राऊन ऑर अप्पर रिजन ऑफ अ क्राऊन. इट इज कॉल्ड ॲज इनॅमल. त्याला काय म्हणायचं, इनॅमल असं म्हणायचं. वरचा पार्ट आहे त्याला आपण इनॅमल असं म्हणतो. दुसरा पार्ट असलेला बघायला मिळतो दॅट इज अ समवॉट कॅल्सिफाईड बट सॉफ्ट ॲज वेल. दॅट इज नथिंग बट द डेंटाईन. डेंटाईन पार्ट असलेला बघायला मिळतो. इनर टू द डेंटाईन there is a what we can say another cavity and which is a soft one, that is a pulp cavity. Pulp त्याला आपण पल्प असं म्हणूया. तर कॅव्हिटी विच एनक्लोजेस द पल्प दॅट इज कॉल्ड ॲज अ पल्प कॅव्हिटी. त्याला आपण पल्प कॅव्हिटी असं म्हणतो. देन what we can say another parts there are presence of the roots. These are the roots. Roots are there and these roots are very important. This cavity present in the root is the root canal. त्याला आपण काय म्हणतो, रूट कॅनाल असं म्हणणार आहोत. रूट कॅनाल असं म्हणणार आहोत. तर अशा वेगळ्या प्रकारचे पार्ट आपल्याला याच्यामध्ये प्रेझेंट असलेले बघायला मिळते. अँड देन दिस इज द ब्लड वेसल्स. ब्लड वेसल लक्षात ठेवा. तर अशा वेगळ्या प्रकारचे पार्ट आपल्याला ह्या टीथमध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. हे प्रत्येक टीथ आपल्याला असे अरेंज झालेली बघायला मिळतात. म्हणून आपल्याला टीथवरती फोकस करायचं आहे. सो दीज टीथ्स आर हॅव्हिंग डिफरंट काइंड्स ऑफ द पार्ट्स. सो इनॅमल, वेन वी लुक ॲट द इनॅमल, इनॅमल इज द हार्डेस्ट पार्ट
हार्डेस्ट पार्ट ऑफ द बॉडी. बॉडीचं सगळ्यात हार्ड पार्ट कुठला असेल तर तो इनॅमल असलेला बघायला मिळतो. सो इनॅमल इज व्हॉट वी कॅन से दिस फॉर्म ऑफ अ कॅल्शियम फॉस्फेट, calcium phosphate and calcium carbonate. calcium carbonate ह्या दोन पार्टनं आपल्याला किंवा ह्या दोन कंपाऊंडनं हा इनॅमल तयार झालेला बघायला मिळतो. दिस अनदर डेंटाइन. डेंटाइन इज अ कॅल्शिफाईड कनेक्टिव्ह टिश्यू. इट इज अ कॅल्सिफाईड connective tissue which connects this into the pulp or into the together into the pulp. पल्पमध्ये एकाबरोबर एक असं जोडण्याचं काम कोण करत असतं तर डेंटाइन करत असलेला बघायला मिळतो. डेंटाइन इज अ स्लाइटली लेस हार्डर दॅन द इनॅमल. इनॅमलपेक्षा जरा कमी हार्ड आपल्याला डेंटाइन असलेला बघायला मिळतो. पल्प जी आहे ती पल्प आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा असलेला बघायला मिळतो. इट कंटेन्स ब्लड वेसल्स अँड द ब्लड. इट कंटेन्स ब्लड वेसल्स. आपल्याला याच्यामध्ये ब्लड वेसल्स असलेल्या बघायला मिळतात. सो ब्लड वेसल्स विच आर सप्लाइड थ्रू द रूट कॅनल, दोज आर द रूट ब्लड वेसल्स. त्याला आपण रूट ब्लड वेसल्स असं म्हणूया. तर अशा प्रकारच्या ब्लड वेसल्स आपल्याला याच्यामध्ये प्रेझेंट असलेल्या बघायला मिळतात. सो these different kinds of the part again which is connected, this special kind of a structure which is responsible again around, which is present around the root of this teeth. टीथच्या रूटला आपल्याला काही विशिष्ट अशा प्रकारचं स्ट्रक्चर प्रेझेंट असलेलं बघायला मिळतं, विच इज रिस्पॉन्सिबल फॉर कनेक्शन ऑफ दिस रूट टुवर्ड्स टू द बोन अँड इट इज कॉल्ड ॲज अ सिमेंटम. त्याला काय आपण म्हणतो सिमेंटम असं म्हणतो. सिमेंटम विच इज रिस्पॉन्सिबल फॉर अ सबस्टन्स लाईक इट इज अ सिमेंट लाईक सबस्टन्स विच अटॅचेस दिस टीथ टू द बोन. हे टीथ काय केला जातो बोनला अटॅच केला जातो आणि त्या सबस्टन्सला आपण काय म्हणतो सिमेंटम असं म्हणतो. तर तो सिमेंटमसुद्धा फार महत्त्वाचा असतो. सो ॲज टू इट फॉर्म्स, इट इज अ कनेक्टिव्ह टिश्यू अँड अ सिमेंटिंग सबस्टन्स which is responsible for the fixed attachment of this teeth to the bone. So these are the different kinds of the structures which are present in the typical teeth. Typical teeth मध्ये अशा वेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स आपल्याला प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. सो these are important structures which are responsible for many different kinds of the functions. For example, enamel is the hardest part and which is responsible for the breakdown or crushing of the food materials. वेगळ्या प्रकारच्या फूड मटेरियलला क्रशिंग करणं, ग्राइंडिंग करणं, कटिंग करणं किंवा टिअरिंग करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला इनॅमलचं असलेलं बघायला मिळतं. इन मेनी डिफरंट चार वेगळ्या प्रकारचे टीथ बघितले, त्या सगळ्या टीथमध्ये आपल्याला हा इनॅमलचा जो पार्ट आहे तो वेगळा किंवा मॉडिफाय झालेला बघायला मिळतो अकॉर्डिंग टू देअर फंक्शन. जी आपण 4 फंक्शन बघितले. तर अशा प्रकारचे टीथ आपल्याला ह्युमन बिईंगमध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. सो दीज आर द डिफरंट आस्पेक्ट्स ऑफ अ टीथ. टीथचे हे वेगळे आस्पेक्ट्स असलेली बघायला मिळतात. सो दिस इज द टीथ. सो द फर्स्ट स्ट्रक्चर प्रेझेंट विथिन द बकल कॅव्हिटी इज नथिंग बट द टीथ. सेकंड स्ट्रक्चर विच इज प्रेझेंट इन द बकल कॅव्हिटी इज अ टंग. दिस टंग इज द muscular structure. What we can say, it is a muscular comma fleshy organ. बस एकच गोष्ट लक्षात ठेवायची. इट इज अ मस्क्युलर फ्लेशी ऑर्गन. वी कॅन से इट इज अ मूवेबल ॲज वेल, freely movable. We can say freely movable. It can move in any direction. Or what we can say, it has got many specialized abilities for movement. Movementच्या वेगळ्या ॲबिलिटीज असलेल्या बघायला मिळतात. सो इट इज अ रफली ट्रायँग्युलर जर आपण टंग बघितली तर आपल्या लक्षात येईल. तर अशा प्रकारची ही रफली ट्रायँग्युलर असलेली बघायला मिळते. सो इट इज अ टंग. तर आपल्याला टंगमध्ये वेगळ्या प्रकारचे पार्ट असलेले बघायला मिळते.
इट हॅज अ डिस्ट्रीब्युशन ऑफ सम काइंड ऑफ स्ट्रक्चर्स, वेगळ्या प्रकारच्या स्ट्रक्चरचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला इथं झालेलं बघायला मिळतं. तर अशा प्रकारचे काही स्ट्रक्चर्स आपल्याला टंगमध्ये प्रेझेंट असलेले बघायला मिळतील. टंग, तर त्याला आपण डिटेलमध्ये काही स्टडी करायची आवश्यकता नाही आपल्याला, पण त्याच्यात काही महत्त्वाचे पार्ट्स आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. अपर सरफेस इज कवर्ड विथ what we can say papillae. These papillae are the group of sensory cells which are responsible for the taste. टेस्टसाठी महत्त्वाचे असलेले बघायला मिळतात. टेस्टसाठी महत्त्वाचे, these are tasting organs and so these are there are different kinds of the papillae. वेगळ्या प्रकारच्या पॅपिली आपल्याला असलेल्या बघायला मिळतात. These papillae are the aggregation of what we can say डिफरंट काइंड्स ऑफ द सेन्सरी स्ट्रक्चर्स. सो पॅपिलीज आपल्याला त्याच्यामध्ये वेगळ्या 4 प्रकारच्या पॅपिली असलेल्या बघायला मिळतील. फॉर एक्झाम्पल फिलीफॉर्म पॅपिली, फिलीफॉर्म, फंगीफॉर्म पॅपिली असतील, फंगीफॉर्म पॅपिली, सर्कमव्हॅलेट पॅपिली असतील, सर्कमव्हॅलेट अँड शेवटचं असेल फ्युजीफॉर्म पॅपिली. अशा 4 वेगळ्या प्रकारच्या पॅपिली असतात. त्या सगळ्या पॅपिलीज, त्याच्यातल्या काही पॅपिली वेगळ्या कारणासाठी असतात. फूड मटेरियल क्रशिंग करण्यासाठी त्याची कायटिनायझेशन झालेलं बघायला मिळतं. काही टेस्ट बर्ड्स असतात त्याच्यामध्ये. दीज ईच पॅपिली कंटेन टेस्ट बर्ड्स, त्याला आपण टेस्ट बर्ड्स असं म्हणतो. अँड दीज टेस्ट बर्ड्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द टेस्टिंग ऑफ अ फूड मटेरियल. These are responsible for the tasting of the food material. So tongue is responsible for the many different kinds of the function, not only the tasting, but tongue is involved in the different kinds of the function. So functions of a tongue, टंगची फंक्शन्स काय आहेत ते जरा थोडंसं बघूयात. फंक्शन्स, टंगमध्ये वेगळ्या प्रकारचे फंक्शन. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं काय, टेस्टिंग ऑफ अ फूड मटेरियल. टेस्टिंग ऑफ फूड मटेरियल, फूड मटेरियलची क्वालिटी टेस्ट करणं, चेक करणं, हे सगळ्यात पहिलं काम आपल्याला टंगचं असलेलं बघायला मिळतं. दुसरं काम काय असतं, इट हेल्प्स इन डायजेशन. डायजेशनमध्ये मदत करणं हे सुद्धा महत्त्वाचं काम आपल्याला ह्या टीथचं असलेलं टंगचं असलेलं बघायला मिळतं. टंग इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द व्हॉट वी कॅन से स्पीच. स्पीचसाठी सुद्धा आपल्याला ही टंग महत्त्वाची असलेली बघायला मिळते. आणि तिसरं आपल्याला व्हॉट वी कॅन से स्वॅलोईंगसाठी सुद्धा ही टंग महत्त्वाची असलेली बघायला मिळते. स्वॅलोविंग. सो अशा 4 वेगळ्या प्रकारची कामं आपल्याला ह्या जिभेला असलेली बघायला मिळतात. कुठली आहेत, टेस्टिंग, चव घेणे. दुसरं डायजेशन, साधं सिंपल, आपण जर काही छोटेसे सॉफ्ट पदार्थ जर खात असू तर आपण दातानं चावत नाही. वी स्मॅश इट विथ द हेल्प ऑफ अ टंग. टंग मस्क्युलर आहे, त्या टंगनं प्रेस करतो अगेन्स्ट द पॅलेट. वरच्या जबड्याच्या टाळा जो आहे आपला, वरच्या जबड्याचा जो भाग आहे, सरफेस आहे, तर आपण टाळा असं म्हणतो. त्या टाळ्याला आणि जिभेच्या मध्ये धरून त्याला स्मॅश करतो. स्मॅशिंगसाठी म्हणजेच डायजेशनसाठी हे रिस्पॉन्सिबल असलेलं बघायला मिळतं. आणि दुसरं स्पीच, बोलण्यासाठी. जीभ जर नसेल तर आपण बरेचसे शब्द बोलू शकत नाही, त्याच्यासाठी सुद्धा ह्या जिभेची मदत झालेली बघायला मिळते. जीभ त्याचं सुद्धा काम करते. आणि चौथं काम आहे स्वॅलोईंग, गिळण्याची प्रक्रिया. गिळण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या जिभेची मदत झालेली बघायला मिळते. तर अशा प्रकारचे वेगळे स्ट्रक्चर्स आपल्याला ह्या बकल कॅव्हिटीमध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. सो दिस बकल कॅव्हिटी इज कंटेनिंग 2 इम्पॉर्टंट स्ट्रक्चर्स फॉर द डायजेशन. डायजेशनमध्ये 2 महत्त्वाचे स्ट्रक्चर प्रेझेंट असलेली ही बघायला मिळतात. जर आपण बघितलं ह्या बकल कॅव्हिटीची जर लेंथ जर बघितली तर ही छोटीशी असलेली बघायला मिळते. 10 to 20 सेंटीमीटर एवढी आपल्याला लेंथ याची असलेली बघायला मिळेल. सो विल मूव्ह टुवर्ड्स द नेक्स्ट पार्ट ऑफ द एलिमेंटरी कॅनल. एलिमेंटरी कॅनलचा दुसरा महत्त्वाचा पार्ट आपल्याला असलेला बघायला मिळेल, दॅट इज अ फॅरिंग्स. Pharynx is what we can say spacious, dilated, broad tube next to the buccal cavity. It is a tube. जर आपण बघितलं तर फॅरिंग्सची जर लेंथ जर बघितली, इट इज मोस्टली अबाउट 10 to 20 सेंटीमीटर, 10 to 12 सेंटीमीटर आपल्याला एवढी असलेली बघायला मिळते. इथं छोटीशी असलेली बघायला मिळते आणि याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे पार्ट आपल्याला प्रेझेंट असले. जर आपण एखाद्या
इम्पॉर्टंट स्ट्रक्चरचं जर इथं जर एवढासा जर पार्ट आपण ड्रॉ केला तर आपल्याला कसा दिसतो हे आपल्याला लक्षात आहे. हिअर ओपनिंग ऑफ बोथ रेस्पिरेटरी अँड डायजेस्टिव्ह सिस्टम याच्यात दोन्हीही सिस्टीम आपल्याला ओपन झालेल्या बघायला मिळतात. इट इज अ कॉमन पॅसेज फॉर द डायजेस्टिव्ह सिस्टम ॲज वेल ॲज रेस्पिरेटरी सिस्टम. दोघींसाठी सुद्धा आपल्याला हा कॉमन पाथवे असलेला बघायला मिळेल. कॉमन पाथवे असतो तर आपल्याला इथं अशा प्रकारचे स्ट्रक्चर्स अंडरस्टँड करता येतील. तर आपण इथं बघूयात आपण नेझल कॅव्हिटी असलेली बघायला मिळेल. साधं सिंपल दिस मच पार्ट एवढा जो पार्ट आहे त्या सगळ्या पार्टला आपण काय म्हणूया तर फॅरिंग्स असं म्हणूयात. इट इज अ फॅरिंग्स. ह्या फॅरिंग्समध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारचे ओपनिंग बघायला मिळतील. तर हे फॅरिंग्स ज्या ठिकाणी ओरल कॅव्हिटी असते ओरल कॅव्हिटी विच इज प्रेझेंट अँड हिअर इज द ओरल कॅव्हिटी. एवढीच ओरल कॅव्हिटी आपल्याला असलेली बघायला मिळते. तर वेगळ्या पद्धतीनं आपल्याला याच्यात स्ट्रक्चर प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. तर हिअर इज अनदर इम्पॉर्टंट स्ट्रक्चर प्रेझेंट which is which have a different kinds of the roles. वेगळ्या प्रकारचे रोल आपल्याला याच्यामध्ये असलेली बघायला मिळतात. तर दुसरा रोल आपल्याला इथं एक फ्लॅप लाईक स्ट्रक्चर असलेलं बघायला मिळेल. हिअर इज द व्हॉट वी कॅन से. आता आपण इथं वेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर काढूया. इट इज अ ट्रॅकिया. हिअर इज द इसोफेगस. Here is the nasal cavity. Here is the buccal cavity. अशा 4 कॅव्हिटी आहेत. म्हणून जे फॅरिंग्सचा पार्ट बकल कॅव्हिटीला अटॅच असतो त्याला ब्युकोफॅरिंग्स असं म्हणायचं. काय म्हणायचं? ब्युकोफॅरिंग्स असं म्हणायचं. इट इज अ ब्युकोफॅरिंग्स. दुसरा पार्ट आपल्याला असलेला बघायला मिळतो विच इज प्रेझेंट ॲट द नेझल कॅव्हिटी. नेझल कॅव्हिटीकडं ओपनिंग असलेलं बघायला मिळतं नेसोफॅरिंग्स. त्याला नेसोफॅरिंग्स असं म्हणायचं. फॅरिंग्स. ठीक आहे. तर तिसरा पार्ट आपल्याला असलेला बघायला मिळतं ओरल कॅव्हिटी आपल्याला असलेली बघा. इसोफॅगसचं ओपनिंग असतं ओरोफॅरिंग्स असं म्हणायचं. फॅरिंग्स. असे 4 पार्ट आपल्याला 3 पार्ट आपल्याला याला नावं देता येतात. ओरोफॅरिंग्स, ब्युकोफॅरिंग्स, नेझोफॅरिंग्स. देन देर इज अ ओपनिंग ऑफ अ ट्रॅकिया. आता तिथं आपल्याला वेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर असते. सो ओपनिंग ऑफ अ ट्रॅकिया इज गार्डेड बाय अ कार्टिलॅजिनस फ्लॅप लाईक ओपनिंग. इट इज कॉल्ड ॲज अ इपिग्लॉटिस. त्याला काय म्हणायचं? इपिग्लॉटिस. अँड द ओपनिंग ऑफ दिस ट्रॅकिया it is called as a glottis. Opening of the trachea or opening of the respiratory system in the pharynx, that is called as a glottis. Opening of the esophagus into the oropharynx, इथं ओपनिंग आपल्याला असलेलं बघायला मिळेल. दिस ओपनिंग इज कॉल्ड ॲज अ गलेट. त्याला काय म्हणायचं? गलेट असं म्हणायचं. इट इज कॉल्ड ॲज अ गलेट. तर अशा वेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर आपल्याला ह्या फॅरिंग्समध्ये असलेले बघायला मिळतात. वेन एव्हर वी ईट द फूड मटेरियल ॲट दॅट टाईम दिस एपिग्लॉटिस गेट प्रेस्ड अँड देअरफोर देर इज अ क्लोजर ऑफ अ ग्लॉटिस दॅट इज ओपनिंग ऑफ द ट्रॅकिया अँड देअरफोर इट प्रिव्हेंट्स द एंट्री ऑफ अ फूड मटेरियल इन टू द रेस्पिरेटरी सिस्टम दॅट इज इन द ट्रॅकिया अँड सो इट विल बी गोईंग डायरेक्टली into the what we can say esophagus, that is a oropharynx, and then into the gullet and into the esophagus. अशा प्रकारचे स्ट्रक्चर आपल्याला इथं ह्या फॅरिंग्समध्ये प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. सो इट इज अ कॉमन पॅसेज फॉर रेस्पिरेटरी अँड डायजेस्टिव्ह सिस्टम. दिस इज द फॅरिंग्स. देन फॅरिंग्स ओपन्स इनटू द इसोफेगस. फॅरिंग्स कुठं ओपन होतं? इसोफेगसमध्ये ओपन झालेलं बघायला मिळतं. फॉर फॅरिंग्स opens into the esophagus. So esophagus is the third important part. Esophagus आपल्याला वेगळा असलेला बघायला मिळतो. It is a thin muscular tube. ही काय? थिन मस्क्युलर ट्यूब असलेली बघायला मिळते.
and this tube is responsible for the peristalsis. It is thin muscular. There are different kinds of the muscles present. Circular muscles are present, circular, comma, longitudinal, comma, what we can say, oblique muscles are also present. Oblique muscles are present, and therefore it is responsible for the movement, and therefore what we can say, that movement is the peristalsis. Peristalsis is present into the esophagus. This esophagus is about 25 centimeter in length. Length त्याची 25 सेंटीमीटरच्या आसपास असलेली बघायला मिळते. सो इट इज अ थिन muscular tube like structure. This thin muscular tube like structure opens into the another part, that is a stomach. It opens into the stomach. It is a what we can say again about 25 centimeter in length. 25 centimeter length असलेला बघायला मिळतं. It is a pear shaped structure, and this attached to the esophagus through the a special kind of a sphincter. त्याच्यामध्ये आपल्याला sphincter असलेलं बघायला मिळतं. That is a gastroesophageal junction. It is attached to the esophagus through the gastroesophageal junction. Gastroesophageal junction मध्ये आपल्याला हे अटॅच झालेलं बघायला मिळतं. स्टमक शोज डिफरंट काइंड्स ऑफ द पार्ट्स. वेगळ्या प्रकारचे पार्ट्स आपल्याला ह्या स्टमकमध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. बघूयात आपण. येस, द esophagus opens here, and there is a special kind of structures which are present here in this part. असे वेगळ्या प्रकारचे छोटे छोटे पार्ट आपल्याला याच्यामध्ये प्रेझेंट असलेले बघायला मिळतील. And then it opens into the another structure. So this region which is present around this sphincter and which is covered in the or which is near to the heart, it is a cardiac stomach. It is called as a cardiac stomach. त्याला आपण काय म्हणतो, cardiac stomach असं म्हणतो. Then the upper region which is present above, जरा थोडासा वरचा जो region आहे, it is called as a fundus. त्याला काय म्हणायचं, फंडस, असं फंडिक रिजन असं म्हटलं तरी चालेल, फंडस. अँड देन देर इज अ बॉडी ऑफ द स्टमकची बॉडी असलेली बघायला मिळते, बॉडी ऑफ द स्टमक. अँड लास्ट द पार्ट विच इज नियर टू द डिओडेनम, दॅट इज कॉल्ड ॲज अ पायलॉरिक स्टमक. देर आर टू स्पिंक्टर्स प्रेझेंट. 2 स्पिंक्टर इथं आपल्याला ओपनिंग जे असलेलं बघायला मिळतं, दॅट इज व्हॉट वी कॅन से इसोफेजिओ गॅस्ट्रिक, गॅस्ट्रो इसोफेजियल जंक्शन असलेलं बघायला मिळतं, गॅस्ट्रो इसोफेजियल जंक्शन. अँड हियर देर इज अनदर part, that is which is what we can say pyloric sphincter. इसोफेजियल स्पिंक्टर म्हणा, इथं जे स्पिंक्टर आहे, ओपनिंग आहे, त्याला इसोफेजियल स्पिंक्टर म्हटलं तरी चालेल. अँड पायलॉरिक जंक्शन, त्याला पायलॉरिक एंड किंवा पायलॉरिक जंक्शन असं म्हटलं तरी चालेल, विच इज इम्पॉर्टंट कनेक्शन बिटवीन द स्मॉल इंटेस्टाईन अँड देन टू द स्टमक आणि स्मॉल इंटेस्टाईनमधला हा पार्ट असलेला बघायला मिळतो. तर अशा प्रकारचे वेगवेगळे रिजन आपल्याला ह्या स्टमकमध्ये असलेले बघायला मिळतात. सो दीज आर रिस्पॉन्सिबल फॉर मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द फंक्शन्स. सो फंडस विच सिक्रीट्स डिफरंट काइंड्स ऑफ द ज्युसेस. दिस स्टमक कंटेन्स गॅस्ट्रिक ग्लँड्स. याच्यामध्ये गॅस्ट्रिक ग्लँड्स आपल्याला प्रेझेंट असलेल्या बघायला मिळतात, गॅस्ट्रिक ग्लँड्स. And these gastric glands are responsible for secretion of the gastric juice. Gastric juice secrete करतात, as well as it also secrete a gastric acid. So acid is also secreted, that is HCl is also secreted in this stomach.
and therefore stomach is responsible for both different kinds of the function, that is a chemical digestion as well as mechanical digestion. Mechanical digestion, the stomach is formed of a thick muscular stomach wall, and therefore this stomach wall is responsible for what we can say smashing of the food material into the stomach. Therefore these are the different aspects of the stomach. So first we will see what are the functions of this stomach. ह्या वेगळ्या प्रकारचे रिजन आपल्याला स्टमकचे लक्षात आले, त्या स्टमकचे आपल्याला महत्त्वाचे फंक्शन्स बघायचे आहेत. इट इज रिस्पॉन्सिबल फॉर मेकॅनिकल वेगळ्या प्रकारचे टेम्पररी स्टोरेज of food for डायजेशनसाठी थोडंसं फूड मटेरियल स्टोअर केलेलं बघायला मिळतं. अँड देन इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द मेकॅनिकल अँड केमिकल डायजेशन ॲज वेल. केमिकल डायजेशन दोन्ही कामासाठी आपल्याला हे महत्त्वाचं असलेलं बघायला मिळतं. सो दिस इज द स्टमक. So these are the different regions of the alimentary canal. So today we'll stop here. Other different kinds of the regions such as small intestine and large intestine or intestine, those we will study into the next lecture. आपण ते पुढचे जे region आहेत ते उद्याच्या लेक्चरला बघूयात. ओके, थँक्यू.